ती नाहीये, ती नसली म्हणून काय झालं? माझ्याकडे फक्त एकच तास शिल्लक आहे, काहीही करा आणि माझ्यासाठी मुलगी शोधा. हॅलो वेदांत. हॅलो. अरे कुठे आहेस तू? शनाया, तुला माहितीये ना आज आपलं लग्न आहे ते. आपण हे लग्न नंतर कधीतरी करूया. हॅलो हॅलो वेदांत. लवकरात लवकर माझ्यासाठी मुलगी शोधा, माझ्याकडे खूप वेळ कमी शिल्लक आहे. आज जर हे लग्न झालं नाही ना तर याचे परिणाम गंभीर होतील, समजला का? मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, तुम्ही कराल माझ्याशी लग्न? हो, मी तयार आहे. खरं तर आदित्य रावतला प्रेम, लग्न या गोष्टींमध्ये काहीच रस नव्हता, पण आज लग्न करणं आवश्यक होतं, नाहीतर अपार मेहनतीनं वाढवलेला बिझनेस त्याला सोडावा लागला असता. ज्या मुलीशी कॉन्ट्रॅक्ट लग्नाची बोलणी झाली होती ती अचानक गायब झाली होती, त्यामुळे आता कोणाशी लग्न करतोय याचा आदित्यला काहीच फरक पडत नव्हता. तुझं नाव सांग त्यांना. शनाया, शनाया सबनीस. हे नाव ऐकून आदित्य चकितच झाला. पहिल्यांदाच त्यानं आपल्या होणाऱ्या बायकोकडे पाहिलं आणि बघतच राहिला. ही शनाया नक्की होती तरी कोण, आणि ती आदित्यशी लग्न का करतीये? जाणून घेण्यासाठी आजच डाउनलोड करा पॉकेट FM.